नमस्कार. आयज आमी करया तांबडी भाजी. तांबडी भाजी काडया. ताजे ताजे तांबडी भाजी गार्डनासून कट करया. भरपूर आहे ना तांबडी भाजी. बरे तरणे तरणे हा ते आम्ही कातरून घेऊया आणि एका थंड उदकान बरे धुवून घेऊया. कातरपाचे पहिली धुवपाच्या. धुवून जाल्ल्या बरे भाशेन आणि कातरून घेऊया. हे भाशेन कातरून घेवप. डायरेक्ट हांडेन कांदो एक 2 हरवी मिरसांग आणि इल्लो नाल्ल, मीठ. कांदो आम्ही बरे शिनून घेऊया आणि डायरेक्ट तोपान. मिरसांग हे भाशेन कापल्या पुरो. लांब कातरपाचे डायरेक्ट तोपान. धाकण लावून एका 10 मिनिटां शिजवूया. उदक बिदक काय घालप नाही तुला. 10 मिनिटां जाल्ले आसा. सॉफ्टनेस येयल्या तितून. आता आम्ही नाल्ल घालया. मिक्स करून घेऊया बरे भशेन आणि एका फक्त आम्ही 3 मिनिटां शिजवूया. जाले आमची तांबडी भाजी तयार. तेल ना, मसाला ना, एकदम सिंपल आणि हेल्थी. मेळ्या दुसऱ्या व्हिडिओन आणि कितें तरी करया. देव बरें कर.